तर चला आता आपण जाऊया नारायण मंदिरमध्ये, माळली गावातील नारायण मंदिरमध्ये जाऊया आपण आणि तिकडे काय कार्यक्रम आहेत ते बघूया आणि मंदिर कसं सजवलेलं आता बघूया। तर व्हिडिओ तुमका पूर्णपणे शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा आणि जर तुमका आवडलं तर लाईक करा। हे आपल्या समोर दिसतं तो मंदिराचं गेट हा आणि आपलं नारायण मंदिर मस्तपैकी सजवलेलं आणि तिकडे बहुतेक रेकॉर्ड डान्सची तयारी चालू आहे। पुढे जाऊन बघूया आपण, आधी पहिले गाभाऱ्यात जाऊन येऊया, दर्शन घेऊया देवाचा आणि नंतर मग रेकॉर्ड डान्स बघूया। आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आज गोंधळाला ये गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गरमे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गरमे गोंधळाला ये। कवड्याची माळ पायात बांधली चाळ, हातात परडी तुला गवडी वाजवी तो संबळ, तूच जगन्माता भक्ती दाटून येते नाव तुझे घेता, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी, आज गोंधळाला ये गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गरमे गोंधळाला ये। चौक भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुण भाकितो उद्धार करण्याचा, धर्म निर्दाळून धर्म हा तूच
म्हणजे याच्यासाठी लाख मला तर 100 रुपयाचं भाषण केलंय. जमलेल्या सर्व प्रेक्षकांना वंदन करून देवाच्या देवी होऊन गणेशास वंदन करून Wow.
आनंदा
मित्रांनो, तुम्ही आता डान्स बघितलास, त्यानंतर आपण सत्यनारायणाच्या पूजेक गेलेलो आहोत, तिकडे तुम्ही दशावतारी नाटक बघितलास, त्यानंतर आता दिंडी नृत्य बघितलास. तर ह्या छोट्याशा व्हिडिओत तुमका मी सगळा दाखवण्याचा प्रयत्न केले. अजून पण आपल्या आजूबाजू बरेच कार्यक्रम चालू होते, पण आपल्या एका व्हिडिओमध्ये सगळा कव्हर करूक मिळाला नाही. तर ह्यो छोटोसो व्हिडिओ तुमका कसो वाटलो म्हाका नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर तुमका आवडलं तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. आणि जर आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचं बटन दाबा लगेच, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ, आपल्या कोकणातले नवीन नवीन व्हिडिओ प्रत्येक वेळी बघूक मिळतील.